ओके. हा जो व्हिडिओ जो आहे तो पूर्णपणे एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. याच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची ट्रेडिंग रिकमेंडेशन किंवा ट्रेडिंग टिप्स जे ते दिले गेले नाही. दुसरं महत्वाचं, हा जो आपण चार्ट बघतोय हा 3 महिन्यापूर्वीचा चार्ट आहे. त्याच्यामुळे लाईव्ह कोट्सची लाईव्ह प्राइसची आपल्याला त्याच्याशी काही संबंध येत नाही. तर या वेबिनारमध्ये किंवा ह्या व्हिडिओमध्ये आपण रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स जे आहे ते 5 पिरियड सेटिंगसाठी आपण युटिलाइज करणार आहोत. तर नेमकं काय आहे, RSI म्हणजे काय आहे, कशा पद्धतीने त्याचा उपयोग होतो आणि त्याचं आपण युटिलायझेशन जे आहे ते कसं करू शकतो, हे आपण व्यवस्थितरित्या बघूयात. तर ऑब्व्हियसली प्रत्येकासमोर चार्ट तिथं असतो, त्या चार्टमधनं काहीतरी गोष्टी घ्यायच्या असतात, परंतु एका ठिकाणी आपण मात खातो अँड दॅट इज मात इन द सेन्स व्हॉट, की आपण स्टॉप लॉसेस खातो आणि ते जे जनरली होतात, ते जे स्टॉप लॉसेस किंवा बाकीच्या ज्या गोष्टी जे जनरली होत असतात, दॅट इज द सिम्पल थिंग ओव्हर देअर, की हे का बरं होतात. दॅट इज द सिम्पल थिंग्स इन दॅट. तर ते स्टॉप लॉसेस का बरं हिट होतात, हे महत्वाचा मुद्दा जो आहे तो लक्षात ठेवण्यासारखा आहे. म्हणून जेव्हा केव्हा हे स्टॉप लॉसेसची गोष्ट जेव्हा येते तिथं अनिल क्रिएट जे होते, प्लीज म्यूट, काय नाही चालू आहे. प्लीज म्यूट ठेवा, प्लीज म्यूट ठेवा. तर हे स्टॉप लॉसेस का बरं हिट होतात, बिकॉज ऑफ वी डोंट नो स्ट्रेंथ. ही जी ताकद जी आहे त्या त्या पर्टिक्युलर ट्रेंडमध्ये, ती का आहे ती आपल्याला माहीत नसते, किंवा ती जी आहे ती कुंकवत असते. कुंकवत असते आणि त्या कुंकवतीमुळे काय होतं, जनरली प्राइस जी 20 रुपयावरनं आपण जे एक्सपेक्ट करत असतो 60 रुपयाला जायला पाहिजे, तिकडनं ती 100 रुपयाला जायला पाहिजे, त्याऐवजी ती अगदी 45 रुपयापर्यंत जाते आणि तिकडनं फॉल होत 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 ती पुन्हा 5 रुपयापर्यंत जाते. इन केस ऑफ ऑप्शन तुम्हाला माहितच आहे, ऑप्शन्स मध्ये कसं आहे, जसं टाइम डिके तिथं होतो त्यामुळं तिथं जी ताकद किंवा स्ट्रेंथ जी ती आपल्याला मिस होताना दिसून जाते. म्हणून ही जर ताकद किंवा जर स्ट्रेंथ आपल्याला बघायची आहे, तर त्याकरता एखादा इंडिकेटर जे असणं जे आहे ते गरजेचं आहे आणि त्या इंडिकेटरच्या माध्यमातून आपण त्याचं युटिलायझेशन जे आहे ते बघू शकतो. आणि त्याकरता एक जे इंडिकेटर अवेलेबल जे आहे दॅट इज RSI. RSI याचा अर्थ असा आहे की रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स. तर हे RSI कसं मोजलं जातं, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. हे याची मोजदाद जी आहे ती कशी होते, हे लक्षात ठेवण्यासारखा प्रकार आहे आणि त्या दृष्टीने त्या विनियोगाने आपण त्याची अंडरस्टँडिंग जी आहे ती घेणं गरजेचा महत्वाचा मुद्दा आहे. तर RSI जी मेजर केलं जातं, मोजलं जातं, तर त्याला ऍव्हरेज नेट पॉझिटिव्ह म्हणजे किती वेळेस पॉझिटिव्ह साईडला त्याने क्लोज केला आहे, पॉझिटिव्ह साईडमध्ये त्याने त्याची व्हॅल्यू किंवा प्राइस जी ती बंद झालेली आहे, किती वेळेस डिवायडिंग अन ऍव्हरेज ऑफ नेट पॉझिटिव्ह चेंजेस ओव्हर द क्लोजिंग प्राइस. म्हणजे ज्यावेळेस बंद क्लोज प्राइस ज्यावेळेस होते त्याला ऍव्हरेज पॉझिटिव्ह साईडनी क्लोज केल्यानंतर हे कन्सिडर केलं तर कम्पेअर टू निगेटिव्ह प्राइस वरती. याचा अर्थ असा आहे की जनरली तुमच्या जर किमती +5, +15, +10, +25 अशा पद्धतीने 4 दिवसांचा ऍव्हरेज आपण जर कन्सिडर केलं, 4 दिवसांच्या पिरियडसाठी, समजा मी 4 दिवसांचा पिरियड इथं कन्सिडर केला आणि त्यामध्ये आपल्याला दिवसाची क्लोजिंग जी आहे, एका दिवशी पहिल्या दिवशी फर्स्ट डेला ही 5+5 ने दिसते, सेकंड डेला +15 ने दिसते, थर्ड डेला +10 ने दिसते, चौथ्या दिवशी तुम्हाला ती +25 ने दिसते. हे जे आहे हे अधिकचे झाल्या आणि त्याच्या कम्पॅरेटिव्हली पुढील चार जर घेतलं तर एक पहिल्या दिवशी -10 होती, दुसऱ्या दिवशी जी आहे ती -5 झाली, तिसऱ्या दिवशी जी आहे ती -3 झाली आणि चौथ्या दिवशी जी आहे ती पुन्हा -9 झाली. म्हणजे इथे जर आपण कन्सिडर जर केलं तर अधिक असणारे ते दिवस जे आहेत ते अधिक असणारे दिवस इथे जास्त आहे आणि वजा होणारे जे दिवस जे आहेत त्या व्हॅल्यूज ज्या आहेत त्या आपल्याला कमी होताना दिसत आहे. याचा अर्थ असा आहे की इथे कोणत्या बाजूला ताकद आहे बरं मग, इथं जर आपण अधिकच्या व्हॅल्यूचं जर कन्सिडरेशन केलं तर त्यानुसार इथं ताकद कोणत्या बाजूला राहील मित्रांनो, कुठल्या बाजूला ताकद जास्त राहील. ऑब्व्हियसली जी ताकद राहणार आहे ती कुठल्या बाजूला राहणार आहे, बुल्सच्या बाजूला राहणार आहे. म्हणजे इथे ज्यावेळेस रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स मोजला जातो, मोजदाद केली जाते, त्यावेळेस पॉझिटिव्ह क्लोजिंगच्या व्हॅल्यूज डिवाइड बाय निगेटिव्ह म्हणजे वजा क्लोजिंगच्या व्हॅल्यूजने डिवाइड केलं जातं आणि त्यानुसार RSI ची व्हॅल्यू जी आहे ती आपल्याला क्रिएट होऊन दिसते. आता बरं, ही जी RSI ची जी व्हॅल्यू जी आहे ती कशामध्ये हवड होते, व्हॅल्यू होते. RSI जो आहे तो प्राइसच्या ट्रेंडनुसार, किमतीच्या नुसार जो आहे तो आपल्याला वाढताना किंवा घटताना ते दिसतो. म्हणून RSI ची
जी रिडिंग जी आहे, RSI ची किमतीची मोजदाद जी आहे ती महत्वाची आहे. त्याचं मोजदाद होणं सुद्धा गरजेचं आहे. आणि त्याकरता ती कशी केली जाते, आता आपण ते बघूया. तर जनरली ज्यावेळेस आपण RSIचं ज्यावेळेस इंडिकेटर बघतो, जर तुम्हाला इथे जर सांगायचं जर झालं, तर तो RSIचा इंडिकेटर कशा पद्धतीने दिसतो ते बघणं गरजेचं आहे. तर इथं सिंपल पद्धतीने जर मी RSI ची व्हॅल्यू किंवा इंडिकेटरची जर कन्सिडरेशन जर केलं, तर त्यामध्ये आपल्याला RSI जो आहे तो अशा पद्धतीने मूव्ह होताना दिसतो, की जो इथे जर बघितलं तर एक जे आहे एक लाईन असते की जी 20 किंवा 30 म्हणा किंवा 40 म्हणा त्यामध्ये आपल्याला खाली वरती जाताना दिसते. म्हणजे ह्या RSI मध्ये दोन महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवण्यासारखा आहे, की ही जी व्हॅल्यू आहे जर 30च्या खाली जर कन्सिडर केली जाते तर ती आपल्याला अतिशय वीक झालीये किंवा कमजोर झालीये याचा अर्थ आपल्याला तिथं कळतो. आणि जर ती 70च्या वरती जर असेल तर तिथं एकदम ताकद जी आहे ती चांगल्या मोडवरती आहे आणि ती सगळ्यात चांगल्या पद्धतीने होताना दिसते. आणि ही जी रेषा आपल्याला दिसते ती RSI ची रेषा आहे आणि ती RSI ची रेषा जी आहे ती अशा पद्धतीने वर खाली होताना दिसते. त्यामध्ये पण ही जी पिवळ्या कलरची रेषा जी आहे ती त्याचा मुव्हिंग ऍव्हरेज जो आहे तो 14 दिवसाचा मुव्हिंग ऍव्हरेज इथं आपल्याला तिथे दाखवत असते. बघा इथे 14 दिवसाच्या क्लोज वरती आपल्याला तिथं ती व्हॅल्यू किंवा ती किंमत RSI ची बंधन दिसते. म्हणून ज्यावेळेस RSI ची प्राइस ही किंवा RSI ची व्हॅल्यू जी आहे ती किमतीच्या म्हणजे आपल्याला वरती जर बघितलं तर ती किमतीची प्राइस किंवा किमतीची व्हॅल्यू आपल्याला तिथं बनताना दिसते. किंमत आपल्याला वरती जाताना दिसते, RSI खाली जाताना दिसतोय. याचा अर्थ हे विरुद्ध दिशेने वेगवेगळ्या दिशेने आपल्याला तिथं जाताना दिसतंय. म्हणजेच त्याला डायव्हर्जन जो आहे तो क्रिएट झालाय. याचा अर्थ असा आहे की तुमची जी किंमत जी आहे ती वरच्या बाजून झालेली आहे, परंतु त्या विरुद्ध RSI जो आहे तो खाली जाताना दिसतोय. म्हणजे किंमत जी आहे त्याचा अर्थ असा आहे की ती किंमत कमजोर झाली आहे आणि जे काही प्राइस किंवा किंमत वरती जाताना दिसते थोड्याच वेळात त्यामध्ये आपल्याला बदल होताना दिसेल आणि त्यानंतर तिथं ती एक खालच्या बाजूला आपल्याला जाताना तिथं दिसणार आहे. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवण्यासारखा मुद्दा आहे त्याच्यात, की ऍडिशनली की ही कमजोर होती आणि त्या कमजोरीच्या हिशोबाने आपण त्याला अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. म्हणून जर RSI तुमचा हा 30 किंवा होणार 30च्या खाली आपल्याला जाताना दिसतोय आणि प्राइस किंवा किंमत जी ती वरती वरती जाताना दिसते. फॉर एक्झाम्पल ती 100 रुपयावरनं 200 रुपयांना प्राइस गेली, परंतु RSI जो आहे तो 40 वरनं डायरेक्टली आपल्याला 30च्या खाली किंवा 15च्या आसपास जाताना दिसतोय किंवा आपल्याला 10च्या आसपास आपल्याला जाताना दिसतोय. तर त्या केसमध्ये ही गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी की जर तुमची किंमत अगोदर 40ला होती आणि त्यावरनं ती स्लाइड 30ला होते, याचा अर्थ जी आहे ती खालच्या बाजूला जाण्यासाठी तयार आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे. दुसरं, इथं जर व्हॅल्यू जर बघितली तर 70ची व्हॅल्यू आणि ती इथं 30ची व्हॅल्यू, हे काय लाईन दर्शवते? ही जी 30च्या खालची व्हॅल्यू जी आहे ती दर्शवते ती दाखवते ओव्हरसोल्ड. ओव्हरसोल्ड ह्या शब्दाचा अर्थ असा आहे की तिथे विक्रीचा जो मारा जो आहे तो सगळ्यात जास्त झालेला आहे आणि विक्रीचा मारा संपून किंमत जी आहे ती पुन्हा वरती मार्गक्रमण करण्यासाठी जाण्यासाठी तयार आहे. या उलट जर 70च्या व्हॅल्यूच्या वरती जर RSI ची किंमत जर असेल तर ती ओव्हरबॉट असा त्याचा अर्थ होतो. आणि ह्या ओव्हरबॉटनुसार आपल्याला ही लक्षात ठेवण्याचं आहे की तिथं सगळ्यात जास्त खरेदी झालेली असून ती खरेदी केव्हाही दोलायमान स्थितीत असून तिकडनं आपल्याला युटर्न होण्यासाठी किंमत किंवा प्राइस जी आहे ती जाण्यासाठी तयार होताना आपल्याला दिसणार आहे. म्हणून जनरली जर तुमची RSI ची रिडिंग ही 70च्या वरती जर असेल तर ती ओव्हरबॉट ह्या कन्सिडरेशन केली जाते आणि इथे किंवा खरेदी न करणं हे शहाणपणाचं लक्षण आहे. जर तुमचा RSI हा 30च्या खाली किंवा 30 पेक्षा कमी व्हॅल्यूला असेल तर तो ओव्हरसोल्ड आहे. तिथं विक्री न करणं हे चांगलंपणाचं लक्षण आहे, कारण तिकडनं मार्केट जे आहे ते रिव्हर्सल साठी तयार राहणार आहे. इन शॉर्ट या दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवण्यासारख्या आहे आणि तिकडनं आपल्याला आयडिया येताना दिसू शकते. का बरं RSI चा यूज करायचा, हे सुद्धा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. RSI चाच वापर किंवा उपयोग किंवा विनियोग का बरं केला गेला पाहिजे याबद्दल आपल्याला आयडिया येणं सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. म्हणून त्या गोष्टीकडे सुद्धा लक्ष देण्यासारखं गरजेचं आहे. तर इथं मी RSI चा जो इंडिकेटर जो आहे तो रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स त्याचा जो चार्ट जो आहे इथे मी लावतो म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स, ओके.
तर एक सिग्नल वाला रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स जो आहे तो मी इथे लावलाय आणि जो चार्ट हाईड जो केला होता त्याच्या अगेन्स्ट चार्ट मी इथे ऑटो करतोय, म्हणजे चार्ट आपल्या समोर जो आहे तो येऊन जाईल. लेट मी शो यू तो. हम्म. आता जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं की जेव्हा केव्हा इथं जर तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व जर करत असाल तर जेव्हा केव्हा 70च्या रिडिंगच्या वरती प्राइस ज्यावेळेस असते त्या गोष्टीला ओव्हरबॉट टेरिटरी असं म्हटलं जातं, आणि ह्या ओव्हरबॉट टेरिटरीमध्ये त्या प्राइसला त्या किमतीला न खरेदी करणं हे शहाणपणाचं लक्षण असतं. जेव्हा केव्हा 30च्या खाली तुमची RSI ची रिडिंग किंवा प्राइस ज्यावेळेस असते तिथे खरेदी करणे हे शहाणपणाचं लक्षण तिथं पकडलं जातं. याऐवजी इथे विक्री न करणं, सेल किंवा विक्री न करणं हे महत्वाचं आहे. कारण जर हा ओव्हर सोल्ड झालेला एखादा स्टॉक असेल तर तो यू टर्न घेताना आपल्याला दिसू शकतो. तर इथं तुम्ही जर बघितलं, इथं जर रिडिंग जर बघितली तर त्यामध्ये तुम्हाला लक्षात येऊन जातं जेव्हा केव्हा प्राइस जे आहे ते 70च्या ओव्हरबॉटच्या झोनमध्ये आपल्याला जाताना दिसते. जसं की इथे हे 70च्या ओव्हरबॉटच्या झोनच्या आसपास प्राइस गेली, किंमत गेली. त्यानंतर इथं जर वरती जर तुम्ही किंमत किंवा प्राइस जर बघितलं तर ती कन्सॉलिडेशन मध्ये किंवा साईडवेज मध्ये आपल्याला 7 ते 8 आठवड्यासाठी जाताना दिसली. ही पुन्हा कूल ऑफ होऊन पुन्हा त्याला सपोर्ट घेतल्यानंतर एक हाय बनताना तिथं प्राइसचा किमतीचा दिसला, आणि त्यानंतर प्राइस किंवा RSI जो होतो साईडवेज मध्ये आपल्याला तिथं जाताना दिसतो. म्हणजे RSI वर ना आपल्याला त्या प्राइस च्या कन्सिडरेशन बद्दल जे आहे ती आयडिया येऊन जाते, आणि त्यानुसार आपण त्याचे जे रिडिंगच्या ज्या व्हॅल्यू जे आहेत त्या आपण व्यवस्थितरित्या तिथं घेताना दिसू शकतो. जसं की इथे आपण RSI चा जर कन्सिडरेशन जर करायचं जर झालं, लेट मी गो टू द लोअर ओल्डर व्हॅल्यू, म्हणजे आपल्याला तिकडनं लक्षात येऊन जाईल. समजा 1 जानेवारी पासूनचा डेटा 1 आवरच्या टाइम फ्रेम मध्ये जर मला जर बघायचं जर झालं, आणि त्यामध्ये या RSI चा इंडिकेटरचा युटिलायझेशन जर करायचं जर झालं तर तुम्हाला तिथनं लक्षात येऊन जाईल की स्पाइक्स ज्यावेळेस जनरेट होतात, जसं की या पर्टिक्युलर पॉइंटला जर बघितलं तर RSI इथं प्रथमतः काय झाला होता, ओव्हरबॉट झाला होता. म्हणजे ह्या ठिकाणी खरेदी न करणं हे एक चांगलं उत्तम लक्षण असतं. ह्याऐवजी जर तुम्ही ओव्हरबॉट झोनमध्ये तुम्ही त्या पर्टिक्युलर सिक्युरिटीला स्टॉकला बघताय तर त्या केसमध्ये तिथं जो दुसरा जो टॉप होऊन जाईल, म्हणजे इथं रिडिंग असताना 75ची रिडिंग होते आणि दुसरी जी रिडिंग झाली ती जवळजवळ 90ची रिडिंग झाली. आणि त्याच वेळेस किमतीचा प्राइस जर तुम्ही सेक्शन 1 आवर टाइम फ्रेम मध्ये बघितलं तर तुम्हाला इथं कॅन्डलस्टिक जी आहे ती एक स्पिनिंग टॉप वाली कॅन्डलस्टिक दिसते. स्पिनिंग टॉप वाली कॅन्डल जी आहे एक रिव्हर्सल वाली कॅन्डल आहे, आणि जिथं तुम्हाला दिसतंय की बाबा ह्यामध्ये तुम्ही हे करू शकता. कारण RSI मध्ये जो RSI ची जी रिडिंग जी ती जवळजवळ 90 आहे, कारण 75 वरनं ती 60 पर्यंत आली आणि तिथनं 90ला स्पाइक केली, म्हणजे तिथं एक हायर हाय तिथं झालेला आहे. आणि तो हायर हाय झाल्यानंतर RSI चा ओव्हरबॉट झोनमध्ये हायर हाय जनरली होतोय, म्हणजे ती एक सेलिंगची ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि त्याच्यामध्ये सेलिंगची ऑपॉर्च्युनिटी जी की 1 आवर टाइम फ्रेम मध्ये तुम्ही ट्रॅक करू शकता, कॅच करू शकता. एक छोटासा स्टॉप लॉस लावून प्रॉपरली रिस्क मॅनेजमेंट करून त्याला तुम्ही रेप आउट करू शकता. तुम्ही बघू शकता 90 वरनं ही जी RSI ची जी किंमत आहे किंवा व्हॅल्यू जी आहे ती जवळजवळ 50 पर्यंत आपल्याला ड्रॉप होताना दिसला. आणि जर प्राइसचं किमतीचं इथं रिलेटिव्ह व्हॅल्युएशन जर बघितलं तर 85.72 पासून ती सिक्युरिटी ती व्हॅल्यू जी आहे ती जवळजवळ 85.35 पर्यंत आपल्याला येताना दिसली. म्हणजे ह्या सर्व महत्वाचे मुद्दा आहे. आता बिट बिट USD मध्ये आपण बघू, म्हणजे बिटकॉइनच्या याच्या चार्टमध्ये आपल्याला लक्षात येऊन जाईल की याचा उपयोग, याचा युटिलायझेशन जो आहे तो कशा पद्धतीने होऊ शकतो RSI चा. जर इथं तुम्ही RSI च्या व्हॅल्यू जर जनरली बघितल्या, जसं की इथे एक ट्रेंड जनरली चाललेला, आणि त्या ट्रेंडमध्ये तुम्हाला लक्षात येऊन जाईल की प्राइसचं बिहेवियर किंवा त्या RSI चं बिहेवियर काय चाललं होतं. जसं की इथं जर बिहेवियर जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथं पहिला टॉप होताना दिसला, परंतु तो टॉप ज्यावेळेस झाला तो RSI ची जी रिडिंग जी होती ती ऑलमोस्ट ₹80 ओव्हरबॉट झोनमध्ये होती. आणि त्यानंतर किंमत किंवा प्राइस जी आहे त्याची पर्टिक्युलर पूर्ण कन्सॉलिडेशन मध्ये गेली, रिजेक्शन मध्ये गेली. आणि तिथे जर तुम्ही इथं जर बघितलं तर एक ट्रेंड लाईन काढली, आणि त्यामध्ये जर कॅन्डल जर बघितल्या तर एक शूटिंग स्टार सारख्या कॅन्डल दाखवत होत्या, ज्या की हायर व्हॅल्यूला, हायर लेवलला तिथं न टिकणाऱ्या व्हॅल्यूज ज्या आहेत त्या क्रिएट होताना आपल्याला दिसत होत्या. म्हणून ह्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कारण ह्या RSI च्या रिडिंगवरनं आपल्याला हे सुद्धा लक्षात येऊन जातं की किंमत तिथं आयदर कमजोर आहे किंवा चांगल्या पद्धतीने तिथं क्रिएट होताना दिसू शकते. आता सगळ्यात महत्वाचं दुसरं एक चांगली एक सिंपलची स्ट्रॅटेजी आहे, ती स्ट्रॅटेजीकडे आपण व्यवस्थितरित्या इथे लक्ष देऊयात, ज्याला आपण डायव्हर्जनची स्ट्रॅटेजी असं म्हणतो. फॉर एक्झाम्पल ह्या
क्रिप्टोमध्ये याच्यामध्ये मी जर इथं कन्सिडर करत जात झालं तर हा एक लो जो आहे तो इस्टॅब्लिश झाला होता ह्या क्रिप्टोच्या व्हॅल्यूमध्ये, जो की 1,01,000च्या आसपास होता. त्यावेळेस जर आपण RSI ची जर रिडिंग जर बघितली तर ती जवळजवळ 30च्या खाली किंवा ओव्हरसोल्ड झोनमध्ये होती. मी तिथे त्याला मार्कआउट करतोय. परंतु जर आपण त्या लोचा जो की 1,01,000च्या आसपास होता, मी इथं पॉईंट आउट करतोय 1,01,000च्या आसपास होता. दुसरा जो लो झाला तो 98,000च्या आसपास आपल्याला होता दिसला. परंतु ज्यावेळेस झाला त्यावेळेस जर तुम्ही RSI ची रिडिंग जर बघितली तर ती ह्या लोपासनं जवळजवळ वरच्या व्हॅल्यूला होती. भले ती 2 पॉईंटने असेल, 0.9ने असेल. याचा अर्थ असा आहे मित्रांनो, की ज्यावेळेस पहिला लो ज्यावेळेस झाला होता त्यावेळेस RSI ची जी रिडिंग जी होती अतिशय कमी अशा पद्धतीची होती. परंतु किमतीमध्ये प्राइसमध्ये ज्यावेळेस आणखीन एक नवीन न्यू लो ज्यावेळेस जनरेट होतोय त्यावेळेस RSI ची जी व्हॅल्यू जी आहे ती नवीन खाली किमतीला लो आणण्याऐवजी ती हाय साईडला आपल्याला होताना दिसते. याचा अर्थ असा आहे की किंमत भलेही डाऊन ट्रेंडमध्ये आहे, किंमत एक निच्चांक क्रिएट करताना आपल्याला दिसते, पण त्यावेळेस RSI जे आहे ती एक लो बनण्याऐवजी एक हायर लो क्रिएट होताना दिसते. आणि ह्या पर्टिक्युलर स्कीमला डायव्हर्जन्स असं म्हटलं जातं. आणि ह्या डायव्हर्जन्स जेव्हा केव्हा आपल्याला दिसतो याचा अर्थ असा आहे की किंमत जी आहे ह्या ओव्हरसोल्ड टेरिटरीमधनं आता युटर्न घेण्यासाठी तयार आहे आणि तिकडनं ती आपल्याला जनरेट होत एक चांगली मूव्ह जनरेट होताना दिसू शकते. आणि जर तुम्ही इथे व्यवस्थित जर बघितलं तर जवळजवळ 99,800 पासून किंमत जी आहे ती 1,05,000 मध्ये आपल्याला आवरली टाइम फ्रेम मध्ये जाताना दिसते. म्हणजे सिंपल भाषेमध्ये जर सांगायचं जर झालं, तुमचा RSI जो आहे तो एक नवीन फ्रेश लोअर लो बनवण्याऐवजी तो जर हायर लो बनवतोय अशा पद्धतीने, आणि त्याच वेळेस किमतीचा एक लोअर लो नवीन जनरेट होतोय प्रिव्हियस लो पेक्षा, याचा अर्थ तिथं काय होऊ राहिलंय, डायव्हर्जन्स होऊ राहिला. आणि ह्या डायव्हर्जन्सला भले 3 मिनिटाचा टाइम फ्रेम असेल, भले 15 मिनिटाचा टाइम फ्रेम असेल, भले 30 मिनिटाचा टाइम फ्रेम असेल, कुठल्याही टाइम फ्रेम मध्ये जर तुम्ही डिक्टेट जर करत असाल, त्याला जर तुम्ही व्यवस्थितरित्या शोधत जर असाल, त्यामधनं तुमच्यासाठी एक चांगल्या प्रकारची एक स्काल्पिंग स्ट्रॅटेजी जी आहे ती क्रिएट होऊ शकते. याला तुम्ही बॅक टेस्ट सुद्धा जो आहे ते व्यवस्थितरित्या करू शकता. मला नक्कीच आशा आहे की तुम्हाला याचा उपयोग जो आहे तो लक्षात आला असेल. तर हे कसं शोधायचं परत एकदा तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय. याच्यामध्ये किमतीने एक लो बनवलाय त्यावेळेस RSI नक्कीच तो 30 व्हॅल्यू पाशी किंवा 30च्या लोअर व्हॅल्यूला सुद्धा आत बनताना दिसू शकतो. त्यानंतर किंमत साईडवेज आपल्याला होताना दिसते आणि पुन्हा एक नवीन लो, नवीन निच्चांक होतोय. परंतु त्यावेळेस RSI जो आहे नवीन लो बनवण्याऐवजी एक हायर लो बनवतोय. म्हणजे RSI ची व्हॅल्यू इथं मी जर कन्सिडर करत झाली 22 वरनं 27 वरती वाढताना आपल्याला दिसते आणि किंमत जी आहे ती 101 वरनं कन्सिडर करा 99 वरती येताना आपल्याला दिसते. म्हणजे किंमत तर घटतीये, किंमत मध्ये घट होताना दिसते, परंतु त्याऐवजी RSI जो आहे तो वाढताना दिसतोय. आणि अशी विपरीत परिस्थिती जर आपल्याला चार्ट वरती भले 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये बनताना दिसेल, भले 3 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये बनताना दिसेल, भले 5 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये बनताना दिसेल, तर नक्कीच हा एक रिव्हर्सलचा सिग्नल आहे. आणि ह्या रिव्हर्सलच्या सिग्नल मध्ये तुम्ही एक चांगल्या पद्धतीचा ट्रेड जो आहे तो क्रिएट तिथं करताना दिसू शकता. आणि हे ट्रेड्स तुम्ही बॅक टेस्ट करू शकता, जसं की एक बॅक टेस्ट ट्रेड हिशोबाने तुमच्या समोर हा मी तिथं सांगितलेला आहे. आणि त्याचा विनियोग, त्याचा उपयोग जो आहे तो तुमच्या ट्रेडिंग स्टाईल मध्ये व्यवस्थितरित्या